अजितदादांना मोठा धक्का, बाबाजानी दुर्राणींची घर वापसी, बाबाजानी दुर्राणींचा राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय देशमुखांना मोठा धक्का, देशमुखांच्या शेकडो समर्थकांचा शिवसेनेत पक्ष प्रवेश, उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या दिवशीच धक्का। राष्ट्रवादी शरद पवार पक्षामध्ये येण्यासाठी अनेक जण इच्छुक, सरसकट सर्वांना पक्षात घेण्याची आमची मानसिकता नाही, शरद पवारांची स्पष्टोक्ती। काँग्रेस आणि शरद पवारांची सत्तेपासून पैसा अशी धारणा, अमित शहांवर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं, चंद्रशेखर बावनकुळेंची शरद पवारांवर टीका। मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटावा हीच आमची भूमिका, राज्यातील आरक्षणाच्या प्रश्नावर शरद पवारांचं मोठं विधान। जरांगेंविरोधात आता निलेश राणे मैदानात, कोपर्डी घटनेत लढा देणारे तुमच्या सोबत का नाही, निलेश राणेंचा मनोज जरांगेंना ट्विटरवरून थेट सवाल। उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त सांगलीत पोस्टरबाजी, बॅनरमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण, मुख्यमंत्री बॅनरबाजीवरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू। ठाकरेंचा वाढदिवस म्हणजे काळा दिवस, शिवसेनेच्या ज्योती वाघमारेंची उद्धव ठाकरेंवर सडकून टीका। सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ T20 मालिकेसाठी सज्ज, आज सायंकाळी 7 वाजता रंगणार भारत विरुद्ध श्रीलंका असा सामना। लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणाऱ्या पहिल्या गावाला 25 लाखांचा विकास निधी देणार, आमदार नितेश राणेंची घोषणा। राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उद्या नाशिक दौऱ्यावर, नाशिकमध्ये विधानसभा निहाय मतदारसंघांचा घेणार आढावा। नवी मुंबईतील बेलापूर इमारत दुर्घटनेतील आपत्तीग्रस्तांना आवश्यक ती सर्व मदत तातडीनं उपलब्ध करावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नवी मुंबई मनपा आयुक्तांना सूचना। मराठा ओबीसी वाद लावणाऱ्यांविरोधात कारवाई करा, सकल मराठा समाज बांधवांचा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा। नांदेडमध्ये ओबीसी समाज आक्रमक, हदगाव तालुक्यातील बरड शेवाळा येथे रास्ता रोको आंदोलन। पूजा खेडकर नंतर आता पुण्यात तोतया आयएएस अधिकाऱ्याचा धुमाकूळ, तोतया आयएएस कडून अवैध सावकारीचा प्रकार। 112 वर्षांच्या सायन पुलावर 1 ऑगस्ट पासून नो एंट्री, पुनर्बांधणीसाठी जुलै 2026 पर्यंत पूल बंद। नाशिक शहराची जीवनदायी असलेल्या सिटीलिंक बसची चाक पुन्हा थांबली, सिटीलिंक कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन, मूळ वेतनात 12,000 वाढ आणि प्रोत्साहन भत्ता वाढवा चालकांची मागणी। गडचिरोलीत पाण्याचा विसर्ग कमी झाल्यानं मुख्य मार्गांवरील वाहतूक सुरू, मात्र ग्रामीण भागातील 30 पेक्षा जास्त मार्गांवरील वाहतूक आजही बंदच। पुण्यात अनेक भागात पूर्णपणे गढूळ पाणी, नागरिकांनी पाणी उकळून प्यावं, महानगरपालिकेचं नागरिकांना आवाहन। बदलापुरात गॅस पाईपलाईन फुटली, पाईपलाईन फुटल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण। खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग थांबवला, 3 दिवसांपासून खडकवासला धरणातून सुरू होता पाण्याचा विसर्ग। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।